Hello everyone, मी डॉक्टर अक्षया रानडे. वेलकम टू अनअकॅडमी MPSC प्लॅटफॉर्म. आजच्या आपल्या टॉपर संवादामध्ये आपण डॉक्टर जयश्री यांना भेटणार आहोत. डॉक्टर जयश्री या 2019च्या राज्यसेवा परीक्षेमधनं डेप्युटी कलेक्टर म्हणजे उपजिल्हाधिकारी या पदावर त्यांची नुकतीच निवड झालेली आहे. तर त्यांचं अभिनंदन करून आपण आजच्या टॉपर संवादामध्ये त्यांचं स्वागत करूया. वेलकम डॉक्टर जयश्री. हॅलो जयश्री मॅम, वेलकम टू अनअकॅडमी प्लॅटफॉर्म. थँक्यू मॅम. मॅम पहिले तर तुमचे खूप खूप अभिनंदन. तुमचं उपजिल्हाधिकारी म्हणून सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल. आणि आता जी आहे तर सिलेक्शन नंतर काय काय बदल झालेत असं वाटतंय? थँक्यू सो मच मॅम. बदल खूप लोकांच्या शुभेच्छा आल्या. छान वाटतंय, फिलिंग नाईस. बरोबर. आधी मला सेक्शन ऑफिसर मिळालेली पद, पण मग डेप्युटी कलेक्टर मिळाल्यानंतर MPSC तून मिळणारी हायेस्ट पोस्ट आहे म्हणून एक वेगळाच आनंद आहे. बरोबर. मॅम पहिले तर सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल की तुमचं या आधीचं सगळं शिक्षण किंवा तुमची सगळी बॅकग्राऊंड कशी होती आणि तुम्ही डॉक्टर आहात, सो डॉक्टर झाल्यानंतर प्रशासकीय सेवांकडे वळावं असं तुम्ही का आणि कधी ठरवलं? म्हणजे माझं आता मी शिक्षणाचं बॅकग्राऊंड सांगते. 1ली ते 4थी माझं शिक्षण झालंय जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये बरोबर. आणि 6वी ते 12वी मी नवोदय विद्यालयात होती नाशिकला, खेडगाव. अच्छा. हा. त्यानंतर ऍक्च्युली मी पासआउट झाले 2013ला माझी इंटर्नशिप संपली आणि 2013 ते 2016 मी पंचकर्मा आयुर्वेद प्रॅक्टिस करत होते. बरोबर. तर आयुर्वेद माझी प्रॅक्टिसमध्ये मी खूप सॅटिस्फाईड होते. पण संध्याकाळच्या वेळी वेळ जायचा नाही म्हणून मी फक्त पुस्तकं वाचत होते. तर माझी मैत्रीण रूममेट माझी जी MPSC करत होती, तिच्याकडून मी काही पुस्तकं घेतली आणि तिच्याकडूनच मला ह्या एक्झाम्स आणि मुळातच ह्या क्षेत्राची माहिती झाली. आणि बरोबर. मी विचार केला की त्याचा ऍक्च्युली व्याप्ती इतकी मोठी आहे जेव्हा आपण प्रशासनात जातो तेव्हा. मला पूर्वी ह्या गोष्टींची काही कल्पना नव्हती, पण तिच्याकडून मला ही सगळी माहिती मिळाल्यावर मी ठरवलं की आपण एक अटेम्प्ट देऊया. पण प्रॅक्टिस सोडून हा निर्णय घेणं थोडं कठीण होतं. तर मग मी स्वतःसाठी डेडलाईन फिक्स केली की मी 1 वर्ष देईन फार तर. 1 वर्षात माझं नाही कुठली प्री पास नाही झाली तर मग मी पुन्हा रिटर्न प्रॅक्टिस करायला येईन. असा मी विचार केला आणि मग मी प्रॅक्टिस बंद करून अभ्यासाला सुरुवात केली. बरोबर. आणि पण मग अभ्यास मी ऍक्च्युली सेल्फ स्टडीज केला. प्रॅक्टिस बंद करून अभ्यास करणं हा खूप मोठा एकतर धाडसी निर्णय आहे असं म्हणावं लागेल. त्याच्यासाठी मग फॅमिली सपोर्ट कसा मिळाला तुम्हाला? हो, मी माझी फॅमिली खरंच खूप प्रत्येक माझ्या डिसिजनला नेहमीच सपोर्ट करत आली आहे. आणि जेव्हा मी हे घरच्यांना सांगितलं की मी फक्त 1 वर्षासाठी हा एक गॅप घेऊ इच्छिते, त्याच्यामुळे माझे घरचेही रेडी झाले आणि इकॉनॉमिकली मी ऑलरेडी प्रॅक्टिस करत असल्यामुळे माझ्यावर तसा काही भार नव्हता. पण तरीही 1 वर्षाचा गॅप घेऊन म्हणजे सेट प्रॅक्टिस सोडणं खरंच खूप मोठा निर्णय होता. पण आज वाटतंय की तो निर्णय योग्य होता, की आज मी कुठेतरी पोहोचले एका चांगल्या ठिकाणी. बरोबर. पण ह्याचा अभ्यास तुम्ही सुरुवात केली त्यावेळेला कुठून तुम्ही मार्गदर्शन घेतलं किंवा तुम्हाला कोणाकोणाची साथ अभ्यासासाठी मिळाली? खरं तर मार्गदर्शन म्हटल्यावर माझा एक बॅचमेट होता शिवानंद गुंडे. तो सध्या डेप्युटी एज्युकेशन ऑफिसर आहे. तर त्याने मला खूप चांगलं गायडन्स केलं. म्हणजे पुण्यामध्ये मला अगदी हॉस्टेल शोधण्यापासून, लायब्ररी शोधण्यापासून त्याची खूप मदत झाली. आणि बुक लिस्ट मी डाउनलोड करून फक्त बुक्स घेत गेले आणि वाचत गेले, सेल्फ स्टडी केला. आयोगाच्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपर मी रीड करून अनालिसिस करून मी सेल्फ स्टडी केला. बरोबर. पण ह्याच्यामध्ये समजा तुम्हाला ही मदत तुमच्याकडे अवेलेबल होती की एक जो व्यक्ती चांगल्या प्रकारे अभ्यास करतोय तर त्याची मदत अवेलेबल होती. खूप साऱ्या मुलांना हा प्रश्न असतो की जेव्हा ते सुरुवात करणार आहेत परीक्षेची की ते छोट्याशा गावातनं येतात किंवा तुम्ही जसं म्हणलात की तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकला आहात, तर मराठी मीडियम मध्ये किंवा छोट्या शाळेतनं शिकलेत तर ही परीक्षा त्यांना अवघड जाईल का? किंवा ते डॉक्टर इंजिनियर नाहीयेत म्हणून त्यांना ही परीक्षा अवघड जाईल का? असे खूप सारे कॉम्प्लेक्सेस किंवा प्रश्न त्यांच्या मनामध्ये असतात. तर ह्याच्यावरती मात करणं किंवा तुम्हाला ज्या अडचणी आल्या त्याच्यावर तुम्ही कशी मात केली? खरं मला असं वाटतं की तुम्ही कुठून येताय, छोट्या गावातून येताय, शहरातून येताय किंवा तुमचं बॅकग्राऊंड काय आहे,
हे मॅटर नाही करत. व्हॉट मॅटर्स इज तुम्ही किती तुमचं डिटर्मिनेशन किती स्ट्रॉंग आहे आणि तुम्ही किती कन्सिस्टंट आहात. तर मला असं वाटतं की ह्या क्षेत्रात येण्यापूर्वी एक प्लॅन बी सगळ्यांनी रेडी ठेवावा हे मला वाटतं, जे फ्रेशर्स इकडे येऊ इच्छितात त्यासाठी. कारण आजकाल हे क्षेत्र इतकं अनिश्चित झालंय की प्रत्येकालाच यश मिळेल याची खात्री नाहीये. पण बरं. सोबतच स्वतः एक डेडलाईन घेऊन तुम्ही या क्षेत्रात आला तर खूप उत्तम आहे. कारण स्वतःला आपण मोटिव्हेट ठेवू शकतो त्या गोष्टीसाठी. म्हणजे फक्त अनलिमिटेड टाईम स्वतःला देणं ह्या परीक्षांसाठी चुकीचं ठरेल असं मला वाटतं. जर तुम्ही बरोबर. स्वतःला 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष असं काही डेडलाईन दिली, तर त्या वर्षांमध्ये तुम्ही स्वतःचं 100% ऑनेस्ट एफर्ट करत असाल, तर तुम्हाला यश नक्की मिळेल. नो मॅटर की तुमचं बॅकग्राऊंड काय आहे किंवा तुम्ही कुठून आलेला आहात. बरोबर. अगदी बरोबर. तुम्ही 2017ला पहिला अटेम्प्ट दिलात, बरोबर? त्यानंतरही तुम्ही वर्किंग येस, होतात. येस मॅम. मग काम करता अभ्यास कसा मॅनेज केला? 2017ला माझं फर्स्ट अटेम्प्टमध्ये मला सेक्शन ऑफिसर मिळाली पोस्ट. पण त्याचं जॉइनिंग थोडं लेट आलं. त्यामुळे मला एक थोडा टाईम पिरियड मिळाला, की ज्या वेळात मी घरीच होते आणि मी घरी बसून अभ्यास करू शकत होते. त्यामुळे जॉब सोबत मी अभ्यास नाही केला. फक्त 2019च्या इंटरव्ह्यूच्या वेळी माझं ट्रेनिंग सुरू होतं. म्हणजे बरोबर. 2018 आणि 19चा पूर्ण वेळ मला होता, की ज्यावेळेस मी एक्सक्लुझिव्ह अभ्यास करू शकत होते. बरोबर. अ, मॅम तुमच्याकडून आम्हाला तुमच्या अभ्यासाची पद्धत, स्ट्रॅटेजी याबद्दल सगळ्याबद्दलही ऐकायचंय. आणि कारण की प्रिलिम परीक्षा अगदी 2-2.5 महिन्यांवरती आलेली आहे आणि तेव्हा सगळी मुलं एकदम गिअर अप बरोबर. झालेली आहेत. तर तुमच्याकडून अभ्यासाविषयी हो. आम्हाला ऐकायचंय, पण ते आपण व्हिडिओमधनं बोलूया. सो थँक यू फॉर टॉकिंग टू अस चालेल. आणि नेक्स्ट आपण तुमच्याशी संवाद साधणार आहोत व्हिडिओमधनं. थँक यू सो मच मॅम. थँक यू मॅम. थँक यू सो मच. येस मॅम.